हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जागतिक गगनचुंबी इमारत दिवस. तर याला म्हणतात वर्ल्ड स्काय स्क्रॅपर डे. तर या दिवसाबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. तर सुरू करूया. तुम्हाला मी आधी त्या दिवसाबद्दल त्याची इतिहास सांगणार आहे. तर स्काय स्क्रॅपर म्हणजे गगनचुंबी इमारतीच्या म्हणजे दिवसाचा इतिहास आहे. तर 19व्या शतकाच्या सुरुवातीस म्हणजे न्यूयॉर्क शहरामध्ये बिन आर्ट्स आर्किटेक्चर ही चळवळ एक केंद्र होतं. तर त्याचे स्नॅक फोर्स व्हाईट हे कॅरियन आणि हॉस्टिंग ह्या तिन्ही जणांनी हे जे व्यक्ती होते यांनी हे महान आर्किटेक्चर होते जे त्यांचं कौशल्य खूप आकर्षित होतं. तर या शतकाची प्रगती जशी म्हणजे अधिक वाढत गेली तर उत्पादन आणि अभियांत्रिकी तंत्रज्ञान उपलब्ध होत गेले. तसं न्यूयॉर्क शहर आणि शिकागो जगातील सर्वात उंच इमारतीच्या स्पर्धेचे केंद्रबिंदू बनले. आणि प्रत्येक शहराची आश्चर्यकारक क्षितिजे ही असंख्य आणि वैभवपूर्ण गगनचुंबी इमारतींनी बनली आणि त्यामुळे 20व्या शतकातील आर्किटेक्चर हे प्रगत आहे. गगनचुंबी इमारत दिवस हा दरवर्षी 3 सप्टेंबरला येतो. तर जगभरातील शहरांमध्ये उंच इमारतींचे आर्किटेक्चर इतके सामान्य झाले आहे की एखाद्या सर्वसामान्य शहराने शहरातील अनोख्या स्कायलाईन बांधकामासाठी जबाबदार असलेल्या दूरदर्शी लोकांना सामान्य विचार केला जात नाही. तर गगनचुंबी इमारत दिवस हा कागदावर स्वप्न दाखवणारा आर्किटेक्ट आणि त्या प्रत्यक्षात असणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांविषयी अधिक जाणून घेण्याची संधी प्रदान करतो. तर निसर्ग नकली विस्मयकारक मोहक शाश्वत आहे. तर हे भूमितीयदृष्ट्या परिपूर्ण आहे. हे लहान आणि अवाढव्य आहे. आपण एखाद्या सुंदर नैसर्गिक वातावरणाकरिता खूप दूर प्रवास करू शकता किंवा आपण हे आपल्या घरामागील अंगणात किंवा माझ्या बाबतीत न्यूयॉर्क सिटीच्या पदपथावर असलेल्या झाडांमध्ये किंवा गगनचुंबी इमारतीच्या ढगांमध्ये राहू शकता. तर शेजारी बसण्याऐवजी एकमेकांच्या वरवर घरे ठेवून ती पहिली ओळख असलेली कोणतीही आधुनिक इमारत आकाशाला कसे स्पर्श करतात हे आपण पाहून चकित होतो. आणि त्यांना कदाचित मनोरंजक देखील मिळू शकेल अशी स्थिती जी बऱ्याचदा उच्च पातळीवर राहण्याचे किंवा काम करण्याशी संबंधित असते. हे संबंध स्पष्ट असले तरी वीज अपयशाच्या परिणामापासून आणखीच एक गोष्ट काढली जाऊ शकते की एखाद्या दिवशी मनुष्याच्या वरच्या जागेवर होणाऱ्या या विजयाबद्दल प्रतिबिंबित करण्यासाठी या बाजूला विचार करण्याचा फक्त काही गोष्टी आहेत. 1998 मलेशियाच्या वाकानपूर येथे पेट्रोलास टॉवर सुरू झाल्यापासून अमेरिकेतून इतर देशांकडे रेकॉर्ड प्रस्थापित करण्यात गती आली. तर जगातील सर्वात उंच इमारत हे सर्वात उंच मुक्त स्थायी संरचनेसह काही वास्तुविशारद रेकॉर्ड संयुक्त अरब अमिरातच्या दुबईमध्ये बुर्ज खलिफा उघडल्यामुळे ते पूर्ववत केले. तर हा गगनचुंबी दिवस कसा साजरा केला जातो? तर गगनचुंबी दिवस हा इमारती दृष्टिक्षेपात प्रभावी आहे तर परंतु त्या मोठ्या शहरांमध्ये किफायतशीर दिसून येतात आपल्याला. तर जिथे रिअल इस्टेट महाग आहे तर बाहेर न जाता वर जातात ते वास्तविक भूगर्भात जागेचे उच्च प्रामाणिक तयार होतात. आर्किटेक्चर किंवा आणि बांधकाम व्यावसायिकांची अनेक कारणे आहेत. तर सर्वात कमी होण्याच्या स्पर्धेत आकाशात पुढे ते ढकलत सुरू होतात. तर काही लोक असा अंदाज लावतात की कारण असे आहे की या डिझायनिंगसाठी आकाश शेवटच्या सीमारेख आणि एक गगनचुंबी इमारतीवर वरच्या मजल्यावर गेल्यावरती देखावे घ्या. मग बऱ्याच गगनचुंबी इमारतीच्या वरच्या मजल्यावर रेस्टॉरंट किंवा कॅफे असतात. तर आपल्या शहराच्या स्टॅग स्पेसवर त्याचा आनंद घ्या तुम्ही. तिथे जेवण होत नाही तर या आर्किटेक्ट तिथे चमत्कारांमागील विज्ञान आणि अभियांत्रिकीबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. तुम्हाला आत्ता हे जे दिसत आहे तर हे जगातील सर्वात उंच इमारती व त्यांच्या राजधान्या आहेत. तर 1 नंबरला बुर्ज ऑफ खलिफा अशा आहेत. बाकीचे भरपूर देशातल्या राजधान्या आणि दाखवलेल्या आहेत. तर धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.